आज आपण बनवणार आहोत तांदळाचे घावन. तर तांदळाच्या घावणासाठी इथे 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी पिठाला आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं. ह्याच वाटीने ज्या पण भांड्याने तुम्ही पीठ घ्याल त्याच भांड्याने तुम्हाला 2 वाटी मोजून पाणी टाकायचं. जर तुम्ही 1 ग्लास पीठ घेतलं तर त्यात 2 ग्लास पाणी टाका त्याच ग्लासाने. इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे पहा, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, असं पीठ तयार होतं. एक गोष्ट लक्षात करा, ही पिठी तयार करण्यासाठी पहिले तुम्हाला स्वच्छ राशनच्या तांदळाची ही पिठी आहे किंवा कुठलेही साधे तांदूळ, चिकट नाही, इंद्रायणी घेऊ नका, कुठलेही साधे तांदूळ घ्या. ते पहिले स्वच्छ धुवा आणि एका सुती कपड्यावरती ते वाळत घाला. 3 दिवस तुम्हाला सावलीत वाळवायचे आहेत, उन्हात वाळवू नका. 3 दिवस सावलीमध्ये वाळवलेले आहेत आणि मग मी हे गिरणीतून दळून आणलेलं आहे हे पीठ. हे पहा, एकदम मऊसूत पीठ आहे. तर हेच वापरायचं आहे. न भिजवता न धुता तांदूळ जर तुम्ही कच्चे तसेच जर दळून आणले तर घावणं होत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला धुवून तांदूळ सुकवायचे आहेत सावलीत 3 दिवस आणि मग दळून आणायचे आहेत. आता आपण घावणं करायला घेऊया. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण इथे तवा तापत ठेवलेला आहे. हा हार्ड आयोनाइज तवा आहे जो आपण चपातीसाठी वापरतो. तुम्ही ह्याच्या बदल्यात बिडाचा तवा किंवा लोखंडी जो दोशाचा तवा येतो तो देखील वापरू शकता. माझ्याकडे नाही आहे तर मी इथे चपातीचा तवा वापरत आहे. एक टिप मी तुम्हाला आणखीन सांगते की तुम्हाला जर घावणं चिकटू नये असं तुम्हाला वाटत असेल तर आदल्या दिवशी ज्या चपात्या करतो आपण तव्यामध्ये, तर आदल्या दिवशी तेल लावून आपण चपाती करतो, ती चपातीचा तवा तसाच आपल्याला एखाद्या ताटाने झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्याच्यात डोसे किंवा घावणं करा, अजिबात चिकटत नाही. मी तुम्हाला दाखवते. हा माझा कालचाच आहे तवा. मी झाकून ठेवला होता ताटाने रात्रभर. म्हणजे काय होतं, या तव्यामध्ये तेल मुरतं. आता मी हा गरम करते आहे आणि तुम्हाला घावणं बनवून दाखवते. तर ही एक टीपच आहे, नेहमी लक्षात ठेवा. आणि आता पीठ आहे ना, प्रत्येक घावण टाकायच्या आधी छान ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला लक्षात ठेवा ही गोष्ट. तर हे पहा, इथं मी पेल्याने हे पीठ छान असं हे करत आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, एकदम बारीक धार धरायची आहे आपल्याला ह्याची आणि साईडनी सोडायचं आहे, मध्ये सोडायचं नाहीये. हे पहा, असं. ह्या घावण्यांना चहासोबत खा तुम्ही किंवा चटणीसोबत खा किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर वाटून टाकली तर तुम्हाला चटणीची गरज नाही, इतके छान लागतात. आता हे लगेच का हात लावू नका ह्याला, हे साईडने असे सुटतात, मगच ह्याला काढायचं आहे. आता आपण तेल सोडूया थोडंसं साईडनी. हे पहा, चमच्याने आपण थोडंसं तेल सोडणार आहोत. ह्या घावणांना जास्त तेल लागत नाही. हे पहा, आपल्याला झाकण ठेवायचं आहे घावणावर. हे ताट मधून वर आल्यामुळं खाली घावणाला चिकटत नाही. हे जुनं ताट आहे त्यामुळे हे वर आलेलं आहे, ते मग खाली घावण ह्याला लागत नाही. तुमच्याकडे दुसरं कुठलं झाकण असेल तर ठेवा. झाकण काढून बघूया. हे पहा, छानपैकी घावण वाफलेलं आहे. आता आपण हे काढूया साईडनी. हे पहा, घावण साईडनी छान वर आलेलं आहे. तर आपण हे आता सोडवून घेऊया. आणखीन एक घावण मी तुम्हाला करून दाखवत आहे आता. हे पाहतो, छान असं पीठ मिक्स करा. प्रत्येक वेळी मिक्स करा, नाही तर तळाशी जाऊन बसतं. तांदळाचं पीठ आहे, थोडं जड असतं ते. आणि हे पहा, वरून सोडा एकदम पातळ धार. आता जिथं जिथं मध्ये राहिले तिथं तिथं हे पीठ सोडा. आता साईडनी थोडंसं तेल सोडूया. आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया. हे पहा, झाकण काढून बघूया. हे पहा, झाकण छान वाफलेलं आहे आपलं घावण. हे पहा,
घावन किती छान मस्त ब्राऊन केलेलं आहे. आता पण काढूया. साईडला थोडासा त्रास होतो काढताना, काळजी करू नका, पण ते क्रिस्पी होतं. हे पहा मस्तपैकी, हे पहा, हे पहा छानपैकी आता मी काढलेलं आहे मस्तपैकी. हे बघा किती छान क्रिस्पी झालेलं आहे. 5 मिनटं टाईम लागला तरी चालेल, पण मस्त क्रिस्पी करा. खूप छान लागतात. मुलं एकदम आवडीने कुरकुरीत डोसा असल्यासारखे खातात. आणि अशाच प्रकारे अशाच चपातीच्याच तव्यामध्ये जर तुम्ही डोसे कराल दुसऱ्या दिवशी, इडलीचे जे डोसे बनवतो आपण पिठाचे, ते सुद्धा असेच कुरकुरीत आणि छान होतात. तेही रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. आणि हे दुसऱ्या बाजून जास्त शेकायची गरज नाही, कारण पहिल्या बाजून एकदम छान क्रिस्पी झालेला आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. हे पहा आपलं तयार आहे. हे बघा, इथे मी पहिली 2 केलेली आहे. आता हे तिसरं घावण आहे. तर गॅस बंद करूया. हे पहा आपले छान छान घावणं तयार आहेत. हे पहा किती छान आणि क्रिस्पी आणि हलकं फुलकं घावण आहे. हे पहा इथे आपण 3 घावणं तयार केलेली आहेत. तुम्हीही अशी नक्की घावणं करा आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा केचपसोबतही छान लागतात. माझी मुलं हे केचपसोबत खातात. नुसती पण छान लागतात ह्याच्यात जर हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकली तर. ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.